बघा काय सुंदर भाजी झाली आहे मुळ्याची. नमस्कार मंडळी, मी करतलोय आज या मुळ्यांची भाजी. पाल्याची भाजी करूच आहे ना, तर ह्या मुळ्याची भाजी करतलोय. ती पण कशी करतोय ती तुम्ही नक्की बघा माझा पूर्ण व्हिडिओ. मी जा काय करतोय ना आता वेगळा करतोय, कारण जुन्या पद्धतीत पाठी जाऊन करतोय, नवीन पद्धतीतला पण करतोय, पण असं नाही. पण शक्यतो जास्तीत जास्त मी जुना असताना ता करून दाखवते. तर आज मी मुळ्याची भाजी माझ्या पद्धतीत कशी करतोय ती बघा. ती पण चुलीवरची आणि जुन्या पद्धतीतली. तर आधी हे मुळे असत ना ते मी स्वच्छ धुवून घेतोय आणि नंतर किसताना तुमका दाखवते. ह्यो मुळं ना गावठी मुळ्याची भाजी आहे आणि मस्तपैकी मुळे धरले. तर मुळो कसं असता माहिती आहे, मुळो पिकताक बरो असता. आणि ह्या मुळ्याची भाजी ना सुकट घालून केली जाता. हिरवी मिरची मसालो किसून केली जाता, बारीक कापून केली जाता. ह्या मुळ्याचा निस्त्याक जाता म्हणजे सांबारा. तर असो ह्यो मुळो गुणकारी असा आणि पोट साफ जाता. ज्याका ना गॅसचो त्रास वगैरे असा, पित्ताचो त्रास आहे ना, त्यांनी मुळे खावचे. आम्ही ना आमच्या बालपणी काय करू, मिरचे लायत. आताचे मिरचे सगळीच जण लायतात. आता कमी येईल मिरचे लाव, कारण मिरच्या आता जाणत ना. तर मिरचे लावल्याने का आमचे मुळे लांब लांब असायचे. पेच पाणी काय नसायचा. भूक लागली का मुळे काढले, मस्त नदीच्या पाण्यात धुले आणि टरटरान चावले. आणि ते मुळे भूकेक मस्त लागत, पोटा साफ जाय, गॅस बीस जाय नाही. आताच्या काळात ना पित्त गॅस असे ना प्रकरण खूप म्हणजे खूप वाढतात. प्रत्येकाक पित्त गॅस हे असताच ॲसिडिटी. तर असे हे ना मुळे गुणकारी. तर मी आता ना मुळ्याची भाजी करताना ह्या मुळ्यावरची साल काढून घेतलं आणि नंतर किसतलंय किसने. तर मी आधी साल काढून घेते या मुळ्याची. तर मुळ्याची साल काढून घेतली ना का भाजी तडतडीत जाणार नाही, कारण ही वरची जी साल असता ना ती जरा तडतडीत असता आणि मग मऊसूद अशी भाजी जाता आणि चवीक पण मस्त लागता. तर घाटी मुळ्यांपेक्षा ना गावठी मुळे असतात ते जरा चवीक बरे असतात आणि त्यांची भाजी बरी जाता. म्हणजे पचपचीत. एखादी जी घाटी मुळे असतात ना ते पचपचीत असतात, म्हणजे चव नसता. आणि ह्यो आपलो गावठी मुळो असता ना त्याका चव असता, म्हणजे जरा तिखट बरो असता. तर हे बघा मुळे मी तासून घेतलंय. आता ते किसण्यावर किसतलंय. तर ह्यो उरलो मुळ्याचो पालो. तर ह्यो पालो ना ह्याच्यात सुद्धा तुम्ही घालू शकतात थोडं, पण माका घालूचो नाही. मी नुसत्या मुळ्याची किसून भाजी करतले कांदो मिरची घालून. तर ह्यो पालो हा तो एका वाटेक ठेवून आपण नंतर जरी ह्याच्यात डाळ बीळ घातली तरी चालता. म्हणजे ह्यो मी आता पालो घालूचोय नाही, ह्यो बाजूक ठेवते. तर मुळे आता किसतय मी. किसून ना भाजी बरी जाता. आणि आपल्या घरात बघा म्हातारी माणसं असतात, त्यांका हे चिरलेले मुळे असतात ना ते खाऊक जरा त्रास जाता, कारण दात नसल्यामुळे. तर हे किसून मुळ्याची भाजी ना मऊसूद जाता आणि खाऊक बरी, म्हणजे लहान मुलांका म्हणा म्हाताऱ्या माणसांका म्हणा. आणि शिजता पटकन. तव्यावर टाकली का पाणी घालूची गरज लागणार नाही. तर बघा मुळ्याचो किस मस्तपैकी पांढरो शुभ्र असो झालो. तर माझं मूळ किसून झालो. आता या मुळ्याच्या भाजीक लागणारा साहित्य म्हणजे कांदो खोबरा मिरची कापून किसून घेते. चला तर करूया मुळ्याची भाजी. आता माझी जुनी पद्धत म्हणून मी सांगलोय, तर आता पूर्ण व्हिडिओ बघा लक्ष देऊन.
मी कशी भाजी करते ती. तर लोखंडी तवो आहे बघा, 1.5 किलो तरी वजन आहे ह्या तव्यात. तो तवो मी चुलीवर ठेवतोय. तर माझी करण्याची जी पद्धत असताना ती तुम्ही कोण कोण करतात. म्हणजे कसा भिरंडाची झाडं आमच्या कोकणात असत, आमच्या कोकणातून भिरंडा तयार जातात. तर पूर्वीचे लोकांना काय करीत माहिती आहे, अशी मुटली करीत भिरंडाच्या बियाची, आणि त्या मुटल्याचा तेल ना आपण खाय म्हणजे रोजच्या जेवणात वापरे. तर भिरंडा म्हणजे काय, तर कोणा भिरंडा म्हटली का कळणार नाही. तर भिरंडा म्हणजे काय काय सांगता येतं. जी आम्ही सोला खातो बघा, आम्ही कोकणात सोला म्हणतो, शहरात त्या का कोकमा म्हणतो. तर त्या झाडा आम्ही कोकणी शब्द भिरंडाचा झाड असा म्हणतो, म्हणजे रतांब्याचं झाड. तर त्या रतांब्याच्या बियापासून ही अशी मुटली बनवलेली असत. आणि बाजारात गावठी बाजार म्हणा, म्हणजे रोज आठवड्याक भरणारो बाजार म्हणा किंवा दुकाना म्हणा, त्याच्यावर ही मुटली गावतात. करणारे असत ना ते बिये घेऊन मुटली करतात. तर आमच्या कोकणातच ना ह्या मुटल्यांका विसर पडलेलो आहे. बाहेरची लोक जी येतात, आता मे महिन्यात बघा शहरातून लोक येतात, मुंबईतून येतात, अजून बाहेरतून येतात. ती आवडी ना मुटली खरेदी करून घेऊन जातात. तर आमची ना कोकणातली लोक तेला खातात, कंपनींची तेला असतात. ती एक तर ती जीवाक बरी नसतात. आताच्या काळात कोलेस्ट्रॉल वाढतात, अंगातली चरबी वाढतात. त्यापेक्षा ना ह्या आपला जुना जहा ना तसो ना आता कधीतरी खाला, म्हणजे जर तुम्ही एकदा खायच्या तरी भाजी एक घातलात आणि ती जर तुमका चव कळली तर तुम्ही परत घालतालात आणि त्या शोधून खातालात. असा ह्या मुठल्याच्या तेलात मी आता मुळ्याची भाजी करतलंय. तर तवो ठेवलंय चुलीवर, तवो तापलो हा. तर ह्या बघा वाटीयेत सुद्धा असा, म्हणजे कडवून घेतलेला वाटीयेत पण असा, आणि असा सुद्धा असा मुठला. तर ह्या मी म्हणजे कापून घालण्यापेक्षा ह्या मुठला ना त्या तव्यावर असा मी तळून घेतोय, म्हणजे त्याचा तेल जा ना. तर आधी टाकतोय मिरची, तर मुठल्याचा तेल टाकलं, मिरची टाकलंय आणि मोहरी टाकली. आणि आता टाकतोय ह्यो हिंग. तर कांदो घालतोय फोडणी. तर या मुळ्याच्या भाजीत ना पाणी अजिबात घालता कामा नये. उभेवर ती शिजव होईल म्हणान पिसलेल्या मुळ्याची भाजी ना पटकन शिजता. तर आता टाकते हळद. आता भाजी करतोय त्याप्रमाणे मीठ टाकतोय. मी मीठ त्याका कांद्यात आधीच टाकतो, तर भाजी ढवळूक बरी. तर आता ह्यो किसलेलो मुळा असा ना, तो मी अजिबात म्हणजे असं पाणी बिनी काही काढून घेऊक नाही पाहिजे. ह्यो आता फोडणीत टाकतोय. त्याच्यातला पाणी जर काढून घेतला ना तर मुळ्याच्या त्या भाजीवर चव काहीच नाही राहायची. आणि जसं तो वास आता पाणी असून बाहेर जाताला, म्हणजे रस काढून टाकलो काय. आता ही थंडी असा आणि बऱ्याच जणांचे हात पाय दुखतात, गट जातात, संधी वाताचा त्रास असा माणसांचा. तर पूर्वीच्या लोकांना मातीच्या भांड्यात आणि लोखंडी भांड्याने करून खाय. तर लोखंडी जी ही भांडी असतात ना ती हातापायांसाठी, हाडांसाठी एक नंबर असतात. म्हणजे आजार जाणवत ना हातापायांचे म्हणा. ह्या लोखंडी भांड्यात करून खाऊ खाया. बारीक सारीक जर काहीतरी असं असलं ना भाजी बिजी, ते रोज आपण जर लोखंडी तव्यात करून खाले तर शरीरात त्याचो ना फायदो जाता. तर ही मुळ्याची किसलेली भाजी असताना ती आपण बघा गाजराचा हलवो करतो आणि शिजवतो. म्हणजे तसाच ह्याका ना पाणी सुटता, आणि त्या पाणी जर आपण गाळून टाकला ना तर शरीरात आपल्या फक्त त्या मुळ्याच्या चोथ्याचा उपयोग जातलो. त्या मुळ्यात जर सत्व असताना तर आपणा मिळायचा नाही म्हणा. तो किसल्यानंतर त्या पाण्यासकटच आपण भाजी करू होईल. तर आता ह्याका पाण्याची काहीच गरज नाही का. आणि ह्याच्यावर ना आता झाकण ठेवतो. आपण हे अशा मातीयेचं झाकण, म्हणजे मातीयेचं गुणधर्म, लोखंडी तव्याचं गुणधर्म असो त्या भाजीत उतारला म्हणून मी म्हणतो माझी जी पद्धत असा ना ती लक्ष देऊन बघा. ही भांडी का आपल्या घरात असतातच, गॅसवर करा, चुलीवर करा, त्याच्यावरही करा.
तर अशी जर करून खाली ना तर आपल्या जीवाक ना त्याच्यातला काही ना काहीतरी सत्व असतं तर लागता. भाजी घातलंय फोडणे, भाजी तवसं शिजाने, पोपई आणलंय. तर आताची थंडी असा ना भरपूर, थंडीत ना पोपई खाऊचे असतात. डोळ्याच्या नजरेक पोपई बरो असता, कोटो साप जाण्याक पोपई बरो असता. हे आता कापून घेते या. बघा काय सुंदर पोपई असा. हे जे बी ह्यो घाटी पोपई हा, गावठी पोपई नाही हा. तर गावठी पोपई असताना तो पिवळो असता आणि असो लाल असता. तर हिचे बिये सुकवून ठेवले आणि जर ह्याचे रोप आपण रुजत घालून रोपे काढले ना तर आपल्याकडे पण पोपई तयार जातात. धरा तुमका पोपई. आता पोपई बरं असता, पोपई खाऊचो असता. उष्ण असतं एकदम गोडा सुंदर. तर खाऊन झालो. आता भाजी बघूया शिजली काय. हा हा, पाणी आटला. बघा काय सुंदर भाजी झाली. आता खोबरा घालते. कोकणातल्या माणसांका खोबऱ्याशिवाय काहीच चालणार नाही. खोबरा असला तरच आमका चव लागता. नुसता जो मसाल्याचा पाणी करून खाऊ गेला तर त्याका चव येऊ नसतं. सवयच झालेली असतात ती खोबऱ्यापासून जेवण करूची. काय काय जणांका सवय असता खोबऱ्याशिवाय जेवण करूची, पण ता सुद्धा मस्त लागता. मी पण ता कधीतरी करतोय असा, म्हणजे खोबऱ्या बिन मसाल्याचा पाणी. पण त्या सगळ्यांकाच आवडता कोकणात असा ना. तर मुळ्याची भाजी तयार झाली हा. तो आता खाली उतरून घेतोय. तर ही भाजी ना भाकरी बरोबर अगदी सुंदर लागतात. बघा काय सुंदर भाजी झाली आहे मुळ्याची. भाकरी बरोबर खाव अगदी सुंदर. मी आज केलं गावठी मुळ्याची किसून मस्तपैकी चुलीवर आणि लोखंडी तव्यात आणि मुठल्याचं तेल घालून मस्तपैकी हिरवी मिरची घालून भाजी केलंय. तर ही भाजी भाकरीबरोबर मी आता खातलंय. तुम्ही पण अशी भाजी करा. तर मी आता ही भाजी ना खाऊन बघतोय, कारण मुठल्यात केलं तुमका सुद्धा चव सांगतंय आणि तुम्ही पण मग हाडून करशात मुठल्यातली भाजी. पाटणार नाही, तेलात केलात की मुठल्यात केलात, मुद्दाम तुम्ही बघा करून मुठल्याच्या तेलातली भाजी काहीच फरक नाही हा. सुंदर लागता, उलट चव बरी लागता. तेलापेक्षा ना चव बरी लागता. आणि तव्यात तर आणि त्याका म्हणजे गोड येली आणि चुलीवर तर मस्त पाहिजे. तर इतकी सुंदर भाजी झाली आहे ना मुळ्याची. तर ही भाजी कशी झाली आहे मुळ्याची ती तुमका मी सांगलंय चव घेऊन. मस्त झाली आहे सुंदर भाजी. तर तुम्ही पण असे मुळे हाडा भाजी करा आणि मुठल्याच्या तेलातली मुद्दाम करा आणि माका कमेंट करून सांगा. आणि हो माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.